नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. मार्गशीर्ष महिन्याच्या वैभव लक्ष्मी व्रताची झाली आज सांगाता. चित्ताकुला श्री हनुमान देवाच्या जीर्णोद्धार आणि कलश प्रतिष्ठापना कार्यक्रमाचो 31 डिसेंबराक अखेरचो कार्यक्रम. ओमिक्रॉनच्या वाढत्या संक्रमणान नागोडा जल सफारी बंद करा, जोयडा ग्रामपंचायतीचो ठराव. पोलीस परीक्षेच्या परीक्षणात गेलेल्या पोलिसाली जीप पलटी. आतपळ्या सविस्तर खबरो. मार्गशीर्ष महिन्याच्या वैभव लक्ष्मी व्रताची झाली आज सांगाता. कारवार. गेल्ले महिनभर दर ब्रेस्तार चालू आशिल्ल्या मार्गशीर्ष ब्रेस्तार लक्ष्मी व्रताच्या सवाशिणेली धुमधडाक्यात आज व्रताची सांगता झाली. या वर्साक योगायोग असो की मार्गशीर्ष महिन्यातलो अखेरचो ब्रेस्तार आणि 2021 वर्सातलो अखेरचो ब्रेस्तार. या वैभव लक्ष्मी व्रताची बऱ्याच सवाशिणीन महालक्ष्मीची पूजा करून इतर गृहिणीन परिवारासकट एकमेकागेर देवीचे दर्शन घेऊन कृतार्थ झाले. या व्रताक हजर राहून दर्शन घेयल्या सवाशिणीक भेटवस्तू दितात. तसेच या व्रतान आपले मनातली इच्छा ही देवी पूर्ण करता असो विश्वास व्रत करतल्याक आसा. या महालक्ष्मीला चरणाकडे लीन जाल्ल्या सगळे भक्ताली मनोकामना पूर्ण जावो आणि सगळ्याल्या आरोग्यासाठी कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनला वतीन महालक्ष्मी कडेन प्रार्थना. चित्ताकुला श्री हनुमान देवाच्या जीर्णोद्धार आणि कलश प्रतिष्ठापनेचो 31 डिसेंबराक अखेरचो कार्यक्रम. कारवार. चित्ताकुला ग्रामाच्या बंगलेवाडाच्या श्री मारुती देवळाचो मूर्ती प्रतिष्ठापन आणि जीर्णोद्धार आणि कलश प्रतिष्ठापनेचो सोहळ्या निमित्तान 29 डिसेंबर ते 31 डिसेंबर पर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन केले. या निमित्तान देवळाचो परिसर रंगीबिरंगी विद्युत रोषणाईन सजयला. इतलेच न्ही तर देवळाच्या दोन्ही बाजून मुख्य रस्त्यार महामाया क्रॉस ते बंगलेवाडा देवस्थानाकडे पर्यंत सजयले अर्जुन कोट, वरटीवाडा, बंगलेवाडा, देसाईवाडा, देऊळवाडा, महालेवाडा, वाघवाडा, राजकन बाग हांच्या यंग स्टार हेमगेल्या सौजन्यान दीपालंकार. तर देवस्थान ते होसाळी क्रॉस पर्यंत दीपालंकारान सजयले बिडतुळबागच्या नागरिकांन. हेमी सजवून सगळो परिसर शोभयला. 31 डिसेंबराक सकाळी गणपती पूजन, प्राकार शुद्धी, देवता पूजन, 10 वाजताना कलश प्रतिष्ठापना आणि 10:30 कलाभिवृद्धी होम, 12 वाजताना पूर्णाहुती, 1 वाजताना श्रीची महामंगल आरती, प्रसाद वितरण, दनपारा 1:30 ते 3:30 पर्यंत अन्न संतर्पण जातले. सांजेचे 5 वाजताना भजन, 6:30 ते 7:30 पर्यंत कीर्तन, पूजा, आरती, प्रसाद आणि लिलाव जातलो. आणि सांस्कृतिक कार्यक्रमात रात्रीन 9:30 सादर करचे नाटक सरकाराला काही अटीचे पालन करसाठी सांजेचे 7:30 वाजताना संतकालीन संगीत संत कान्होपात्रा हे नाटक सादर करतले. या सगळे कार्यक्रमाचो भक्तान लाभ घेवचो. नाटकाच्या बदल जाल्ल्या वेळाकडे लक्ष देऊन सहकार करचे असे देवस्थान कमिटीन प्रसार माध्यमामार्फत सार्वजनिकांक कळयला. नरसिंहा मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. ओमायक्रॉनाचो धोका वाढील कारणान नागोडा हांचे जलसफारी बंद करा, जोयडा ग्रामपंचायतीत ठराव. जोयडा. ओमायक्रॉनाचो संख्येत झपाट्यान भारतात वाढ जाती असताना जोयडा तालुक्यात पर्यटक बिनधास्त सामाजिक अंतर पाळनासतना वावरत आशिल्ले दिसून येता. नागोडा हांगा बॅक वॉटरात सुरू आशिल्ल्या जलसफारीसाठी परराज्यांतल्यान मोठ्या संख्येन पर्यटक येते आशिल्ल्यान स्थानिक नागरिकांत भयाचे वातावरण निर्माण जाला. ताका लागून कोरोना नियंत्रणात येतपर्यंत हांची बोटिंग जलसफारी बंद करची यासाठी जोयडा ग्रामपंचायतीच्या बैठकीत ठराव घेतलो. तालुक्यातल्या पर्यटन स्थळार नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करते आशिल्ल्यान प्रशासनान पर्यटन स्थळार येवच्या पर्यटकांवर निर्बंध घालचे आवश्यक आसा.
नागोडा हिंगा वन विभागान सुरू केलेल्या जलसफारीसाठी केरळ, गोवा, महाराष्ट्र, तामिळनाडू व इतर राज्यातल्यान पर्यटक येतात. त्याका लागून नागोडा वासियान चिंता व्यक्त करतेत तात्पुरतो जलसफारी बंद करा अशी मागणी केली. सरते वर्साक निरोप आणि नव वर्षाचे स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात परराज्यातल्यान पर्यटक येतात आणि नागोडा हिंगा मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. त्याचो परिणाम नागोडा व जोडा हांच्या स्थानिकाचेर जाती आशिल्ल्यान सरकारान हांची जलसफारी तात्पुरती बंद करची असो जोडा ग्रामपंचायतीच्या बैठकीत ठराव घेतलो. परीक्षेचो आढावो घेवंक गेल्ल्या पोलिसांली जीप पलटी. शिरसी जावच्या पोलीस परीक्षेचो आढावो घेवंक गेल्ल्या पोलिसांली जीप पलटी पडली. ही घटना सिद्धापूर तालुक्यातल्या निडगोड गावात घडली. मुखाल्ल्यान वेगान येवच्या बायकाक वाचवूंक गेले तेन्ना ही घटना घडली. बायक सवार येलप्पा कागवाड हे खूप जखमी जाल्ल्या कारणान त्यांका शिवमोगा आस्पत्रेत दाखल केला. तर PSI महतेश कुंभार आणि तेमगेल ड्रायव्हर हेमका सिद्धापूरच्या सरकारी आस्पत्रेत उपचार दिवन धाडले. सुपारी चोरच्या निवृत्त ASI अटक. शिरसी गेल्या आठवड्यात शिरसी तालुक्याच्या चिपगी लागीच्या महाबळेश्वर देवू हेगडे हेमगेल्या भाटातले 30,000 रुपये किमतीचे ताजे सुपारी चोरे गेल्ली तक्रार शिरसी ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करून आरोपीला शोध काढलो. आरोपी निवृत्त ASI रामचंद्र D नायक हेमका अटक करून न्यायालयात हजर केले. न्यायालयान आरोपीक 15 दिवस न्यायांग बंधनात दवरचो आदेश दिला. कारवारच्या चित्ताकोला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिका कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार, गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिवसांत तुमगेल्या दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारिकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांनी हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. बायल चलेले अपहरण आणि नशेच्या वस्तूचे प्रकरणाचेर पोलीस खाते गंभीरपणान विचार करता. SP डॉक्टर सुमन पेडणेकर. शिरसी उत्तर कन्नड जिल्ह्यात सध्या बायलतलेले अपहरण आणि नशेच्या वस्तूचे विक्री प्रकरणाचेर जिल्ह्याचे पोलीस खाते गंभीरपणान विचार करता असे जिल्हा SP डॉक्टर सुमन पेडणेकर यांनी सांगले. सध्या गोकर्ण आणि होन्नावरात गांजा प्रकरण हाताळलेले आसा. शाळा, कॉलेज अशा जाग्यार नशेच्या वस्तू विरुद्ध जागृती कार्यक्रम करतात. सायबर क्रायमाबद्दल समजावणी दितात. अल्पवयीन चली नापत्ता जाल्यार अपहरणाचे प्रकरण दाखल करतात आणि काही प्रकरणां पूर्वनियोजित उरतात. चली जावन पळून गेले तरी न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे ते प्रकरण अपहरण म्हणूनच दाखल करचे पडता असे त्यांनी सांगले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.